समूहाच पाटकर वर्दे कॉलेज कुडाळ. आर कोर्सेस: BSc in Hospitality Studies, Diploma in Hotel Management, Craft course in Cookery, Bakery and Confectionery, Craft course in Food and Beverage Service and Accommodation Management, and Masters in Tourism and Travels Management. Our achievement: A+ grade by NAC and 100% placement guarantee. Our campus: Health Retreat Resort, समर्थ सृष्टी नगर, कुडाळ वेंगुर्ला रोड, पिंगोळी, कुडाळ 416528. ऑफिस ॲड्रेस: कुडाळ सावंतवाडी रोड, अपोजिट SRM कॉलेज, कुडाळ. कॉन्टॅक्ट नंबर 023-6222-1682 और 9764809669. मुंबई गोवा महामार्गावर अपघातांचं सत्र सुरूच आहे. हायवेवरील अपघातांचं सत्र कमी व्हायच्या जागी दिवसेंदिवस वाढतच चाललंय. काल मुंबई गोवा महामार्गावर कुडाळ येथे अपघात झाला असून या अपघातात एक जण जागीच ठार झालाय तर दुसरा गंभीर जखमी झालाय. अपघात झालेले दोघे जण पावशी येथील असून याबाबतची माहिती कुडाळचे पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांनी दिली आहे. कुडाळ लक्ष्मीवाडी येथील रवी कमल हॉलच्या समोर रस्त्याच्या बाजूला असलेल्या बॅरिकेड्सला दुचाकी आदळून हा अपघात झालाय. हा अपघात रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास झाला असून घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. एकाच दिवशी मुंबई गोवा महामार्गावर 2 अपघात झाले. दुसरा अपघात तळेरेहून कणकवलीला दुचाकीनं येत असताना उड्डाणपुलावर असलेल्या सिमेंटच्या बॅरिकेड्सला दुचाकीची धडक बसून दुचाकीवरील अमरेश विठ्ठल तेंडोलकर वय वर्ष 45 राहणार कणकवली कांबळे गल्ली व विराज विजय चौकेकर वय वर्ष 29 राहणार चौके मालवण हे दोघे मृत्युमुखी पडलेत. हा अपघात येथील SMS हायस्कूल नजीक बुधवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास घडलाय. या अपघाताची माहिती समजल्यानंतर पोलीस तसंच काही नागरिक घटनास्थळी दाखल झाले होते. दुचाकीवरील विराज यांचा जागीच मृत्यू झाला होता तर अमरेश यांचा ओरोस जिल्हा रुग्णालयात हलवताना मृत्यू झालाय. अपघातात दुचाकीचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. मयत अमरेश यांचे भाऊ जगदीश विठ्ठल तेंडोलकर वय वर्ष 49 राहणार कणकवली कांबळे गल्ली यांच्या फिर्यादीनुसार अपघाताची कणकवली पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.